एक ड्रामाटिक ट्रूप मिळते तुमच्या उद्यात दाखवता आपली यात्रा न्याय तो अन्याय Dilo di magtu, kai sam ka ure kurung
जीवा पडली हिरोईन समजता की रे Puede que no lo seas, mamá. No. Ugunaचा तुका तू एक बघा सुरो उठला तो वॉय हाव सुरो वो सुराचा पिसावलो वो सुरो बोय आता तुझी कशी वाट लायता तो Donna Sessi Sata wajah lagi kasar Sata wajah lagi kasar Sata wajah lagi kasar गोड़ा पावचे नाचले हे होशे गोड़ा मामूस जबाबदारी उतान तोंडाक मोजा लायले काय काळे तोंडाक पोडच्या पयली तुका जायत्या जावेन सोज भाऊ सांगलेले एकूय कांदे कानार दुरूग नाय आपल्याक जाय तोशे तुवेन पय केले धाकटी धाकटी मस्तेपणा कोरी तुका सांगलेले पुताचेर नदर दवर मागता तितले तुवेन ताका दिवूं शेकी कितें जालें आजो नियाळ कर एका चेडवाची मोरया ताणे लुटून पुलिशेन धरून ताका जेलीन घातला भितर पुत्राचेर आयज फोटो ताचो आयला मोजेचो गोमट्यान वो व्हडलो फातो तुम्हारा शादी हो गया है और तुम्हारे को एक बेटा भी है बेटा भी है वो बेटा बिल्कुल तुम्हारे जैसा दिखता है उसका नाक तुम्हारे जैसा को देख के ही आपका नसीब बोलता है देखो आप कब मरेगा वो हम बोलता है एक दिन तुम रास्ते पे जा रहा था ये पूरी कर रहा था नहीं ऐसा बोलने का नहीं खूप मिस करताले आणि माझी स्टोरी वाचून सारखी लागणार तुझी सोबी स्टोरी घेतले बाय माका तुझी तोंड पोते ऐकवता वयले काय नु तू की असतोस डोळे पोतानुगान सोबीतून धुवाची म्हाका देवान दिलेली नेणी आज या कुटुंबाक लागल्या कितें करचें तें कांय सोजमोना मोगान बांदलेल्या घराचेर वायट आयला सगल्याच वाटांनी दोन पाचें जेवण जातच रोकडीच आमी ट्युशनाकूय वेता असो आमचो वाक्को दीस खेळप ना काबार जाता लिसांव कितलें करूंक जाय तें आमच्या मोतीन घालचे देवान अशी इस्कॉलाची सुबे सोला सांगात करूंक कितें कारण थोडी भुरगीं बुके तोंड मोडटा गुवोड्यो पासून पडटा इस्कॉलान भुरग्यांचे बोगणार करून सोडल्या हे आमच्या आतांच्या सरकारान आयच्या ह्या समाजान भावानी गोंयांत कितें घडटा आसता तो आसता थोडे तुका निरोडटा
शेतपिड्या गेला म्हाका सदां थिंगा गेले ते काको का यो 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 आवय चिता कोणी गेले वजनी आगे मुझमाय ये बाहेर कोणी बरी विटामिन जाय पण त्याला चपाट ठेव काय ते चिकन मटन पुलाव सवलत आणि आय पियत गेले गाव मगन सांग सूप कोण दळलो सूप सूप ओके मिक्स फ्रूट सूप हा आता तो हाय केळी बिळी कसा आली आणि दोन चिदांग हायलो ओ हायलो अरे तो सोप ना आणि किती दुकराचे तो राजनारी जिंदाबाद न्यूतो रे न्यूतो शायनाबाद न्यूतो रे न्यूतो शायनाबाद न्यूतो फोटो घेता शायनाबाद जिंकले जिंकले शायनाबाद जिंकले जिंदाबाद जिंदाबाद राजनारी जिंदाबाद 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 राजनारी जिंदाबाद दांडिया पोलिसांनी न्यूतो रे न्यूतो शायनाबाद न्यूतो जिंकले रे जिंकले शायनाबाद जिंकले शायनाबाद जिंकले जिंदाबाद जिंदाबाद राजनारी जिंदाबाद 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 राजनारी जिंदाबाद न्यूतो रे न्यूतो शायनाबाद न्यूतो न्यूतो रे न्यूतो शायनाबाद न्यूतो शायनाबाद जिंकले शायनाबाद कोणी मोडको
त्या जल्मान हाडटलो त्या पिनी नागे नोसान भुरगीं आमगे कितली कोत्तलो 10 भुरगीं करून मिनी नाचे रिकॉर्डा मोडटलो किती झाले हे आमचे सायना बाबा सायना ना ते सायना जाऊन शकना